आजही 24 तास एक पाऊल पुढे। हायकोर्टाच्या दणक्यानंतर नवी मुंबईतील अनधिकृत बांधकामं कधी पाडणाऱ्या प्रश्नावर पालकमंत्री गणेश नाईक मौन बाळगून आहेत। गणेश नाईक यांच्याकडून वापर होत असलेला आणि त्यांच्या नातेवाईकांच्या नावावर असलेली बावखळेश्वर ट्रस्टची जागा आणि बेलापूर येथील ग्लास हाऊस ही बांधकामं सरकारच्या जागेवर अतिक्रमण करून बांधण्यात आली असल्याचं उघड झालंय। मुंबई उच्च न्यायालयानं ही बांधकामे तोडण्याचे आदेश दिलेत। या निर्णयानं नवी मुंबईत एक हाती सत्ता असलेले गणेश नाईक यांना चांगलाच दणका बसलाय। याबाबत मात्र पालकमंत्री काही बोलण्यास तयार नाहीत। संबंधित बांधकामं माझ्या नावावर नाहीत, ही बांधकामं तोडण्यात येतील का याबाबत योग्य वेळ आल्यावर बोलेन असं उत्तर नाईक यांनी दिले। माझ्या संबंधित परत बोलू नका, परत ऐकून घ्या। तुम्ही असं बोला, जर तुम्ही असं बोला भाऊ, हे बघा, प्रश्न मी तुम्हाला प्रमाणे विचारतो, सांगतो तुम्हाला। तुम्ही असा विचार का, बावखळेश्वर मंदिर आणि ग्लास हाऊस याच्याविषयी असं पुढचं बोला मग उत्तर देतो। हे बांधकाम पाडून आपण नवी मुंबईत नवीन आदर्श तयार करणार आहात का, याविषयी मी या विषयावर काय बोललो आता बोलणार नाही, योग्य वेळी तुमच्याशी बोलेन। झी 24 तास एक पाऊल पुढे।